बाराकोडा गाठ टाक. धाकट्या काय नाही. धाकट्या अरे दुसऱ्या दिसता नो शेपडी दुसरी दिसता नो. हा लेट्स गो. बड़े शेपड़ी दिसली रे. टेल दिसली टेल. ऐसा टेल दिखा टापूर धरलो अरे. आवडे कित्याक चलता हे कर वयर. सीट बेल्ट पर येतात. सीट बेल्ट पर काल काय घास पडलो पडलो घास ना बरं. म्याका जीटी धरलो बरं. जीटी दोन येयला फाटल्यान रे. आता इथं 10 येयलो. पडलो हय. फिश फिश रेड बास रे. रेड बास. रेड बास. रेड बास सेम सेम. आणि ओ वाव shit. कालो रे एटा हार के पोटे और बेलो स्मोक हिम
Smoke him. Yeah, trout. Passion fruit? Ugal गे. उगल अब काय थोडं फारला उगल ऐ आटा दे रिपत्ती आहे का अब योग्य ऑरेंज रे भैया मागत होता भैया आजी भैया सारखं कास्टार हार ते सारखे कास्टार हा साईज रे That's what I call Lakshadweep fishing. एका सांगात काढला अरे वय हा बेल घालून येता हे घे रे सांगला की नाही रे हेचे स्नॉर्कलिंग करून झाले आम्ही का होय ना रे होय रे उगलता रे वयर धाकट्या रे किती लिटर ना रे कोण ना अरे एक माता घे ए सोडून जाते कालर रे नंबर 1 हा छोटा सोड सोडिया क्या रे GT
काढले